ज्ञान हेतो स्वतः सिद्ध शैवालावृत तोयसे शुद्ध हे शैवाल जो सारील प्रबुद्ध तो जल विशुद्ध लाभेल जैसे चंद्र सूर्यांचे ग्रहण ते तो सर्वदा प्रकाशमान राहू केतू आड येऊन आमुचे नयन अवरोधिती चंद्र सूर्या नाही बाध हा तो आमुचे दृष्टीस अवरोध तैसे ज्ञान असे निर्बाध स्वयं सिद्ध स्वस्थानी डोळा करी अवलोकन तयाची देखणी शक्ती ते ज्ञान वरी पडळ वाढे ते अज्ञान तयाचे निरसन आवश्यक ते पडळ अथवा सारा हस्तकौशल्ये दूर सारा देखणी शक्ती प्रकट करा अज्ञान तिमिरा झाडोनी पहा हे सकल दृश्य जात अनिर्वचनीय माया विजृंभित हीच अनादि अविद्या अव्यक्त अज्ञान विलसित ते हेच ज्ञान ही वस्तू जाणावयाची नव्हे ती विषय उपदेशाची प्रणिपात परिप्रश्न सेवा हीची गुरुकृपेची भाविक जन की ते नित्य हरिचरणी प्रपन्न ज्ञानाभिमान धनज्ञानी म्हणून भावया माया तरण धरावे एक सद्गुरु चरण रिघावे तया अनन्य शरण भवभयहरण तात्काळ अवश्य येणार येवो मरण परीन हरीचे पडो विस्मरण इंद्रिये आश्रम वर्णाचरण चित्ते हरिचरण चिंतावे रथ जैसा जुंपल्या हयी तैसेच हे शरीर इंद्रिये मनाच्या दृढ प्रग्रही बुद्धी निग्रही निज हस्ते मन संकल्प विकल्प भरी धावे यथेष्ट स्वेच्छा विहारी बुद्धी त्या निज निश्चये निवारी लगाम आवरी निज सत्ता बुद्धी सारिखा कुशल नेता ऐसा सारथी रथी असता रथ स्वामीसी काय चिंता स्वस्थ चित्ता व्यवहरे देहगत सकल कार्य हे बुद्धीचे निज कर्तव्य ऐसी मनासी लागता सवय सर्व व्यवसाय हितमय शब्द स्पर्श रूपादि विषय येणे मार्गे लागल्या इंद्रिय होईल व्यर्थ शक्ती क्षय पतन भय पदोपदी शब्द स्पर्श रूपादिक पंचविषयी जे जे सुख ते ते अंती सकळ असुख परम दुःख अज्ञान शब्द विषया भुले हरिण अंती बेची आपुला प्राण स्पर्श विषया सेवी वारण साहे आकर्षण अंकुशे रूप विषया भुले पतंग जाळून निमे आपुले अंग मीन भोगी रस विषय भोग मुखे सवेग प्राण